हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत भेंडी मसाला। तर त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून अशा प्रकारे काप करून घेतले आहेत। आता आपल्याला इथे हा मसाला करून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी घेतला एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, अर्धा इंच आले चिरून घेतले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 छोट्या हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर। आपल्याला या सर्वांची मिक्सर मधून पेस्ट करून घ्यायची आहे। इथे आपली पेस्ट रेडी आहे। आपण पुढच्या कृतीकडे वळू। तर आता इथे मी पॅन मध्ये 1 चमचा तेल घेतले आहे। आपल्याला प्रथम भेंडी फ्राय करून घ्यायची आहे। आपण यामध्ये भेंडी घालून घेऊ। यामध्ये पाव चमचा मीठ घालू आणि आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर भेंडी 4 ते 5 मिनिटे भाजून घ्यायची आहे। इथे भेंडी छान फ्राय झालेली आहे। आपण आता प्लेट मध्ये काढून घेऊ। इथे परत त्याच पॅन मध्ये मी 2 चमचे तेल घेतले आहे। त्यात प्रथम मोहरी, जिरे, कढीपत्ता, पाव चमचा हिंग, आता यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालू। मसाला 1 ते 2 मिनिटे परतून घेऊ। आता आपण यामध्ये घालू पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला। सर्व मिक्स करून घेऊ आणि आता झाकण लावून मसाला 2 मिनिटे शिजवून घेऊ। 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत। आपण चेक करून बघू। मसाल्याला छान तेल सुटले आहे। आता आपण यामध्ये घालू थोडेसे पाणी, दुधाची साय 1 ते 2 चमचे। तुम्ही यामध्ये दही घालू शकता। गॅस लो फ्लेम वरच ठेवायचा आहे। मिक्स करून घेऊ। आता आपण यामध्ये घालू चवीनुसार मीठ, लक्षात ठेवा आपण भेंडीमध्येही थोडेसे मीठ घातलेले आहे। आता परत 2 मिनिटे झाकण लावून शिजवून घेऊ। 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत। आता आपण यामध्ये भेंडी घालून घेऊ। मिक्स करून घेऊ। आता झाकण लावून 2 ते 3 मिनिटे ठेवून देऊ। चेक करून बघू। यावर थोडीशी कोथिंबीर। आता भेंडी मसाला तयार आहे। आपण सर्व करून घेऊ। तर इथे रेडी आहे चमचमीत भेंडी मसाला। नक्की ट्राय करून बघा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। थँक यू।